हो शिवल्या हो शिवल्या बंदच झाली. पुढे आणि उलटा ये मगा सारखा आणि अजून 5 मिनिटाचा फक्त जा लवकर जा पुढे जा. पण या वर्षी आहे ना अरे ह्याची मजा आहे ना वरती गवळवाडीचा जो इथून येते ना नदी त्या ठिकाणी चल जाऊया तसं काळूच झालते. अरे बाळा निघायचे आपल्याला उद्या काय माहिती उद्या 2 बोलतो का मी तो उद्या पण बापूस बघ. परत उडी मार